नागपुर के अजनी पुलिस थाना अंतर्गत धोखाधड़ी का एक मामला सामने आया है, जहां साइबर अपराध मेडिकल अस्पताल की एक डॉक्टर को ही अपना निशाना बना लिया गया है। कुरियर में ड्रग्स और पासपोर्ट आदि सामान मिलने का झांसा दिया गया। खुद को पुलिस अधिकारी बताकर आरोपियों ने बातचीत की और धोखे से 2,96,000 रुपए ले गए। अजनी पुलिस ने डॉक्टर कौशिकी हल्दर उम्र 28 वर्ष की शिकायत पर मामला दर्ज किया है। कौशिकी दिल्ली की रहने वाली है, शासकीय मेडिकल कॉलेज के मॉड हॉस्टल में रहती है और एमटी की पढ़ाई कर रही है। विगत 24 अप्रैल की शाम कौशिकी हॉस्टल में पढ़ाई कर रही थी, उसी दौरान उन्हें एक फोन आया। कॉल करने वाले ने खुद को फेडेक्स कुरियर कंपनी का एजेंट बताया और कहा कि आपका पार्सल हमने सीज किया है, उसमें कपड़े, 5 क्रेडिट कार्ड, 5 पासपोर्ट, लैपटॉप, 140 ग्राम ड्रग्स और 24,620 रुपए नकद मिले हैं। आपका नाम, आधार कार्ड और मोबाइल नंबर इस्तेमाल करके यह पार्सल मुंबई से ताइवान भेजने की कोशिश की गई। यदि आपने यह पार्सल नहीं भेजा है तो आपके साथ साइबर फ्रॉड हुआ है। यह फोन कॉल मुंबई के अंधेरी साइबर सेल को ट्रांसफर करने का झांसा दिया गया। इसके बाद बाल सिंह राजपूत नामक व्यक्ति ने खुद को डीसीपी बताया। स्मिता पाटिल नामक इंस्पेक्टर ने बातचीत करवाई, उन्हें पूछताछ के लिए मुंबई आने को कहा गया। कौशिकी ने बताया कि उनकी परीक्षा चल रही है और वे मुंबई नहीं आ पाएंगी। इसके बाद आरोपियों ने स्काइप ऐप पर ऑनलाइन मीटिंग करने को कहा। बाद में कौशिकी को बताया गया कि उनका बैंक खाता मनी लॉन्ड्रिंग के लिए उपयोग किया गया है। जांच के लिए पासपोर्ट फोटो और कॉलेज आईडी मांगी गई। किसी दूसरे व्यक्ति को इसकी जानकारी देने से मना भी किया गया, यहां तक कि उसे गिरफ्तार करने की भी धमकी दी गई। आरबीआई द्वारा अकाउंट वेरीफाई करवाने के लिए कौशिकी को कोड 98132 भेजने को कहा गया। उन्होंने अपने दो खातों से वह कोड भेजा, लेकिन असल में यह रकम उनके खाते से डेबिट हो रही थी। बाद में आरोपी ने कहा कि अब खाते का इस्तेमाल नहीं कर सकते हैं, इसलिए 50,000 रुपए दो बार आरोपियों के खाते में ट्रांसफर किए गए। कुल 2,96,000 रुपए वसूल करने के बाद आरोपी फिरियादी डॉक्टर से और पैसों की मांग कर रहे थे। इसके लिए आरोपियों ने उन्हें करीबी व्यक्ति से और रकम का इंतजाम करने को कहा, जिसके चलते कौशिकी को संदेह हो गया और सवाल करते ही आरोपी ने फोन कट कर दिया। धोखाधड़ी का पता चलने पर उन्होंने साइबर पुलिस स्टेशन में इस मामले की शिकायत दर्ज करवाई। अजनी पुलिस ने धोखाधड़ी और आईटी एक्ट के तहत मामला दर्ज किया है और आगे की जाँच कर रही है। पोलीस स्टेशन अजनी येथे दिनांक 28/5/2023 आमच्याकडे एक सायबर फ्रॉडची ऑनलाईन फ्रॉडची तक्रार एक मेडिकल स्टुडंट आहेत डॉक्टर GMC चे त्या लेडी डॉक्टर आहेत, त्यांनी येऊन तक्रार दिली की त्यांची काही रकमेचा ऑनलाईन फ्रॉड झाला आहे। त्या संदर्भाने त्यांच्याकडून माहिती घेतली तर अशी माहिती प्राप्त झाली की त्यांना फेडेक्स कुरियर कंपनीकडून या नावाच्या कंपनीकडून एका मोबाईल नंबरवरनं फोन आला आणि त्या कंपनीतून फोन करणाऱ्याने अशी माहिती दिली की त्यांच्या नावाचं एक पार्सल आहे जे त्या कंपनीने ते सीज केलेलं आहे, जे पार्सल तैवानला पाठवण्यात येत होतं आणि त्या पार्सलवर या डॉक्टर यांचे जे काही आयडेंटिफिकेशन डिटेल्स आहेत ते लिहिलेले आहेत। त्यावरून त्या डॉक्टरने आणखी माहिती घेतली असता त्यांना असं सांगण्यात आलं की त्या पार्सलमध्ये काही जे आयटम्स जे आहेत, काही सस्पेक्टेड आयटम्स आहेत, काही ड्रग्ज वगैरे त्यामध्ये आहे जे तैवानला पाठवण्यात येत होतं। त्यामुळे या डॉक्टर जरा घाबरल्या आणि त्या फेडेक्स कंपनीच्या त्या फोनवरून अननोन फोनवरून बोलणाऱ्या व्यक्तीने सांगितलं की आम्ही ही केस अंधेरी सायबर क्राईमला अंधेरी सायबरला ट्रान्सफर करत आहोत असं सांगितल्यानंतर काही वेळानंतर पुन्हा त्या डॉक्टर मॅडम ज्या आहेत त्यांना अननोन नंबरवरनं फोन आला आणि त्या फोनवर मुंबई सायबर क्राईमचे कोणी वरिष्ठ अधिकारी बोलत आहेत असं सांगितलं आणि त्यांनी त्यांच्याशी पुन्हा याच संदर्भाने या पार्सलच्या आणि काही सस्पेक्टेड आयटम्स जे त्या पार्सलमध्ये आहेत त्याबद्दल त्यांना माहिती दिली। त्यामुळे डॉक्टरांची काही अंशी खात्री झाली की हे खरं असावं। त्यानंतर त्यांनी काही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं करून देतो किंवा तुम्हाला अंधेरी क्राईम ब्रँचला यावं लागेल, सायबर क्राईमला यावं लागेल माहिती घेण्यासाठी असं सांगितलं। त्यावेळेस डॉक्टरांनी माझी एक्झाम आहे आणि मी येऊ शकत नाही असं कळवलं।
मग त्यावेळेस त्यांनी तुमची आम्ही त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी स्काईपवर मीटिंग अरेंज करतो असं सांगितलं. अशा प्रकारे त्यांची मीटिंग अरेंज केली आणि त्या मीटिंगमध्ये कोणी वरिष्ठ अधिकारी बोलत आहेत असं सांगून त्यांना तुमचे तुम्हाला त्रास होईल किंवा तुमच्या नावाचं हे पार्सल आहे आणि त्यामध्ये ड्रग्ज आहेत असं सांगितल्यामुळे त्या डॉक्टर घाबरल्या. त्यामुळे त्यांना या प्रकरणाशी संबंधित तुम्हाला काही माहिती आम्हाला द्यावी लागेल व्हेरिफिकेशनसाठी असं कळवण्यात आलं. त्याद्वारे त्यांच्याकडून बँकेचे बँक डिटेल्स, आधार कार्ड, पॅन कार्ड डिटेल्स घेण्यात आले आणि त्याच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंट्समधून त्यांना वेळोवेळी रक्कम ट्रान्सफर करायला सांगण्यात आली, त्यांच्याकडून OTP घेण्यात आले आणि अशा प्रकारे सर्व माध्यमातून त्यांची जवळपास 2,96,000 एवढ्या रकमेची फसवणूक करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला ITAC अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या दृष्टीने याद्वारे मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कोणत्याही अननोन कॉल जेव्हा येतात सुरुवातीला त्याची खात्री करणं आवश्यक आहे. ज्या स्थितीमध्ये ज्या गोष्टीचे ट्रान्झॅक्शन आपण केलेले नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचं पार्सल आपण मागवलेलं नाही किंवा कुठलंही पार्सल आपण पाठवलेलं नाही अशा स्थितीमध्ये आपल्याला ज्यावेळेस असे कॉल येतात तर अशा पॅनिक न होता, घाबरून न जाता त्या कॉलची खात्री केली पाहिजे. आपल्या संबंधित जवळच्या पोलीस स्टेशनला माहिती दिली पाहिजे किंवा आपले जर कोणी मित्रमैत्रिणी असतील तर त्यांच्याशी या गोष्टीची चर्चा करून सुरुवातीला त्याबद्दल थोडी माहिती घेतली पाहिजे. कोणत्याही केसमध्ये आपले जे डिटेल्स आहेत, जे आधार कार्ड असतील, पॅन कार्ड असतील, बँक अकाउंट असतील, याचे डिटेल्स कुणाशी शेअर बिलकुल करायला नाही पाहिजे. अशी जर स्थिती कधी लक्षात आली तर जवळचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला जाऊन माहिती दिली पाहिजे किंवा सायबर पोलीस स्टेशनशी संपर्क करणं आवश्यक आहे. NBCN न्यूज के लिए अखिलेश भारद्वाज के साथ माहीन पठान की रिपोर्ट.